Dr. Jagdish Hiremath, MD, DM, DNB, is the President of the Cardiology Society of India, Pune Chapter. This renowned interventional cardiologist has been practicing in Pune for over 25 years. He currently serves as the Director of Cath Lab at the Ruby Hall Clinic. In his previous capacity, he was the Director of Non-invasive Cardiology and Director of CCU at Ruby Hall Clinic, and was also known for his role as the Chief of Cardiology at Poona Hospital. Dr. Hiremath has completed his MD from Pune, DM Cardiology with a gold medal from Mumbai, and DNB Cardiology of the National Board. He has received specialized training in coronary angioplasty from Melbourne, Australia, and is a fellow of the American College of Cardiology. ती मला आता वाचायलाच हवी आहे, ती मी वाचून दाखवत आहे. कवितेचं नाव आहे जपताल. आता जपताल ॲपरंटली हॅज 10 मात्राज, मला काय एवढं कळत नाही त्यातलं. आणि 24 तासाचा दिवस म्हणजे 24 मात्रा आणि 10 मात्रांचं जपताल हे कसं जमतंय का हे या कवितेमध्ये आहे. विंदा करंदीकर म्हणतात, ओचे बांधून पहाट उठते तेव्हापासून झपाझपा वावरत असतेस. कुरकुरणाऱ्या पाळण्यामधून 2 डोळे उमलू लागतात आणि मग इवल्या इवल्या मोदक मुठीतून तुझ्या स्तनांवर बाळसे चढते. उभी नेसून वावरत असतेस, तुझ्या पोतेऱ्याने म्हातारी चूलसुद्धा पुन्हा एकदा लाल होते आणि नंतर उगवता सूर्य दोरीवरली 3 मुतेले वाळवू लागतो आणि म्हणूनच तो तुला हवा असतो. मधून मधून तुझ्या पायात माझी स्वप्ने मांजरीसारखी लुडबुडत असतात. त्यांची मान चिमटीत धरून तू त्यांना बाजूला करतेस, तरी पण चिऊकाऊच्या मम्मममधला एक उरलेला घास त्यांनाही मिळतो. तू घरभर भिरभिरत असतेस. लहान मोठ्या वस्तूंमध्ये तुझी प्रतिबिंबे रेंगाळत असतात. स्वागतासाठी सुहासिनी असतेस, वाढताना यक्षिणी असतेस, भरवताना पक्षिणी असतेस, साठवताना संहिता असतेस, भविष्याकरता स्वप्न सती असतेस. संसाराच्या या 10 फुटी खोलीत, इथे जपताला 10 मात्रांचा, संसाराच्या या 10 फुटी खोलीत दिवसांच्या 24 मात्रात चपखल बसवणारी तुझी किमया मला अजूनही समजलेली नाही. अशी ही विंदाकरांची कविता आहे की दिस इज मल्टीटास्किंग असं बघायला गेलं तर हे खरं तर मुद्दा परत तेच आहे की आपल्याकडे आहे. इट्स जस्ट वी डोंट हॅव टू गेट कॅरीड बाय द वेस्टर्न डेफिनेशन्स अँड ऑल, वी जस्ट टू फॉलो अवर रुटीन. ऑफकोर्स देर आर ॲडव्हान्टेजेस ऑफ मल्टीटास्किंग. तुम्ही समजा काही गोष्टी फटाफट केल्या तर देर इज एफिशियंट एक्झिक्युशन ऑफ जॉब इन अ डिफाईन्ड टाईम. दिस इज माय पॉईंट. मल्टीटास्किंग इज नॉट डुईंग मल्टिपल जॉब्स इन वन टाईम बट इन ए डिफाईन्ड टाईम. म्हणजे एखादा म्हणून 2 तासात 10 कामं करतो, ही इज अ बेटर मल्टीटास्कर. 2 तासात 2च काम करतो, ही इज नॉट अ मल्टीटास्कर. पण याचा अर्थ असा आहे की तो सगळी कामं एकाच वेळेला करत असतो. आणि हाऊ डज ही मॅनेज दिस in a defined time multiple tasks is what we are going to see. Of course, multitasking will conserve time. It brings in discipline in all walks of life. Because unless you are disciplined in all walks of life, you can't be a multitasker. Ability to multitasking has led to human dominance in the earth. कारण जे जनावर असतात त्यांना एकाच वेळेला एकच काम करता येतं, आयदर ग्रेझिंग ऑर मेटिंग ऑर रनिंग, काय पण. पण ह्युमन हॅज लर्न दिस आर्ट ऑफ मल्टीटास्किंग. दॅट्स वाय इट्स अ डॉमिनंट स्पेसीज ऑन द अर्थ टुडे. हे ॲडव्हान्टेजेस झाले. डोळ्यांच्या वर असे दोन्ही बाजूला फ्रंटल लोब असतो ब्रेनचा. दॅट इज वेअर दिस मल्टीटास्किंग ॲक्टिव्हिटी गोज ऑन. देर आर पीपल हू हॅव फ्रंटल लोब ट्युमर्स किंवा काय, दे कांट डू मल्टीटास्किंग. त्यांना एकाच वेळेला इकडे बघ आणि इकडे वाजव काहीतरी असं जमतच नाही. However, multitasking is a myth. Human brain cannot do 2 tasks at high level brain function at one time. This is how the brain is designed. Actually, brain is rapidly switching from one task to the other. It is doing one task at a time. Fact it is a fast one. It moves from here and there, and that's why we feel it is multitasking. आता हे एकदम बिझी किचन आहे. आय एम शुअर कुठेतरी बँकॉकमध्ये वगैरे पीपल आर आउटसाइड द विंडो ट्राईंग टू बाय थिंग्स and each one is doing a different job. Someone is cutting, someone is rolling, someone is packing, someone is monitoring all these things.
ते मल्टिपल टास्क एकाच वेळेला होत आहेत, पण हा एक माणूस करत नाही. सो मल्टीटास्किंग मीन्स देर आर मल्टिपल टास्क विच आर, सपोज एकच व्यक्ती इथे असली, जसे आपल्या चायनीज गाड्यांवर असतात, एकच माणूस, ही डज एव्हरीथिंग हळूहळू फटाफट फटाफट. सो दॅट इज called multi. So doing multiple tasks at a defined period is multitasking. What are the effects of multitasking on the human brain? Suppose somebody tries to do this. मगाची चित्र नाही का दाखवली, इकडे फोन करते, इकडे टायपिंग करते, इकडे मुलाशी बोलते वगैरे. It reduces efficiency and performance. It slows one down, may lead to irritability and depression. Multitasking leads to mistakes, it interrupts flows, it lowers the IQ over a period of time. It leads to absent-mindedness. It's bad overall for mental health, and it can blow someone's fuse. हे सारखं तो करत राहिला. आणि ऑफकोर्स तुमच्यामध्ये एवढ्या वायरिंग असले, एवढे वायर असले तर एक दिवस फ्यूज उडणारच आहे. अशीच ती परिस्थिती आपल्या मेंदूमध्ये पण असतेच. सो हाऊ मच कॅन अ ब्रेन टेक विल हॅव इट्स लिमिटेशन बेस्ड ऑन द इंटेलिजन्स, इन्फ्लुअन्स, बिकॉज एज्युकेशन, लर्निंग, याच्यातनं ते ब्रेनची ॲबिलिटी टू डू मल्टिपल टास्क इन अ डिफाईन्ड टाईम विल इम्प्रूव्ह. सो हाऊ टू कोप विथ मल्टीटास्किंग? First of all, let's face it, it is unavoidable in modern times. All of us have to do it. We have to do multitasking to stay afloat. First of all, unlearn the dictum that multitasking is executing multiple tasks parallelly. It is not so. In fact, one can train the brain to be more effective at focused serial unitasking. It is multiple tasks parallelly नाही आहेत. तुमची सिरियल अशी लावायची की एक एक टास्क एकामागोमाग एक फटाफट होऊ शकेल, आणि त्यासाठी तुम्ही काय अरेंजमेंट करावी इज वॉट यू कॅन थिंक. सो मल्टीटास्किंग नाव इन अवर वायरिंग ऑफ द ब्रेन शुड चेंज टू सिरियल युनिटास्किंग. मी आता एक थाळी काढली आहे कुठल्या तरी हॉटेलनी, त्याच्यामध्ये मोबाईल फोनसाठीच जागा ठेवली त्यांनी त्याच्यामध्ये. सो आपण प्रत्येकजण हे करतो, आपल्याला ही जागा आवडेल खरं याच्यामध्ये, पण आपण जेवताना फक्त जेवावं अशी अपेक्षा असते. त्यामुळे हे एक जोक म्हणून तुम्हाला दाखवलं, पीपल हॅव गॉन टू दॅट. समस्त बंधू भगिनी आणि वारकरी भाविक भक्तांनो, तत्वज्ञ संत श्री ज्ञानेश्वर श्री तुकाराम महाराज यांच्या नावाने आणि विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दास कराड यांच्या अथक प्रयत्नाने साकार झालेल्या या विश्वशांतीच्या घुमटातून भागवत वारकरी परंपरेचा हा ज्ञान विज्ञानाधिष्ठित अध्यात्मशास्त्राचा दिव्य संदेश संपूर्ण मानव जातीला सुख, समाधान आणि शांतीकडे घेऊन जाईल याचा आम्हाला विश्वास वाटतो. जगभरातील मान्यवरांनी गौरवलेला हा विश्व शांतीचा घुमट लवकरच जगातील एक आश्चर्य म्हणून ओळखला जाईल आणि भारताला विश्वगुरू म्हणून मान्यता प्राप्त करून देईल अशी आमची प्रांजळ भावना आहे.